31 दिसंबर का कार्यक्रम और मौज मजा करने वाले हो जाए सावधान। पुलिस ने इस विषय में कमर कस ली है। शराब पीकर वाहन चलाने वाले तथा लापरवाही पूर्वक गाड़ी चलाने वालों के खिलाफ पुलिस सख्त कार्रवाई करने जा रही है। कई स्थानों पर इसके लिए नाकाबंदी भी की जाएगी। पुलिस ने आपातकालीन स्थिति में 112 नंबर पर जानकारी देने का आह्वान किया है। आइए लेते इस विषय में अधिक जानकारी कल्याण परिमंडल 3 के पुलिस उपायुक्त सचिन गुंद्रा से। आता 2-3 वर्षानंतर कोविड नंतर निश्चितच नवीन वर्षाचं स्वागत अत्यंत उत्साहात आणि जल्लोषात साजरं होणार आहे, त्यामुळे पोलीस दलाची ही रिस्पॉन्सिबिलिटी खूप वाढलेली आहे। यामध्ये आम्ही मुख्यत्वे करून पोलीस दल जनतेच्या सुरक्षेसाठी सुसज्ज आहे आणि कटिबद्ध आहे। या संदर्भाने आम्ही 31 डिसेंबरच्या अनुषंगाने ज्या ठिकाणी कार्यक्रम घेण्यात येणार आहे, बऱ्याच प्रायव्हेट ठिकाणी हॉटेल्समध्ये बँक्वेट्समध्ये मोठमोठे कार्यक्रम आयोजित करण्यात येणार आहेत। या ठिकाणी सर्वात महत्त्वाची महिलांची सुरक्षा आहे, याकरिता आम्ही प्रत्येक पोलीस स्टेशनला 2 महिला अधिकाऱ्यांच्या आधिपत्याखाली पथके निर्माण केलेली आहेत। ही पथके त्या ठिकाणी गस्त घालतील आणि त्या ठिकाणी असणाऱ्या मुली आणि महिला यांच्या सुरक्षतेची खबरदारी घेतील। त्याच पद्धतीने यावेळेस 31 डिसेंबरला किंवा किंबहुना त्याच्या अगोदर 2-3 दिवसापासून शहरामध्ये येणारे प्रमुख मार्ग आणि शहरातून बाहेर जाणारे प्रमुख मार्ग या ठिकाणी नाकाबंदीचं आयोजन केलेलं आहे। त्यामध्ये मुख्यतः रॅश ड्रायव्हिंग आणि ड्रंक अँड ड्रायव्हिंग याबाबतच्या केसेस केल्या जातील। जे काही सार्वजनिक ठिकाणं आहेत आणि जे काही प्रायव्हेट ठिकाणं आहे, या ठिकाणची CCTV यंत्रणा सुसज्ज आहे की नाही याची पण तपासणी करून घेण्यात आलेली आहे। तसेच जर एखाद्या वेळेस कोणाला पोलिसांची मदत लागलीच तर त्यासाठी पोलीस मदतीसाठी डायल 112 हा काही केंद्र शासनाचा जो काही नवीन उपक्रम सुरू झालेला आहे त्या अंतर्गत त्याची प्रसिद्धी व्हावी म्हणून आम्ही जवळजवळ 10,000 स्टिकर्स रिक्षा आणि इतर सार्वजनिक वाहतुकीची जी साधनं आहेत त्या ठिकाणी लावलेली आहेत। तरी याद्वारे सर्वांना हेच आव्हान आहे, नवीन वर्षाचं स्वागत उत्साहात आणि जल्लोषात साजरं करत असताना आपण सर्वांनी खबरदारी घेतली पाहिजे आणि जर कोणाला पोलीस मदतीची गरज लागलीच तर त्यांनी 112 डायल करावं, त्यांना 5-6 मिनिटांमध्ये पोलीस मदत पोहोचेल असं नियोजन आम्ही केलेलं आहे। धन्यवाद। कोणार्क अपना शहर अपनी बातें।